नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घटक पाहणार आहोत इयत्ता 8वीचा गणित विषयाचा. त्यामधील प्रकरण 6वे आहे वैदिक राशींचे अवयव. त्यामध्ये आपण आज पाहणार आहोत वर्ग त्रिपदींचे अवयव. आता वर्ग त्रिपदीचे अवयव शिकत असताना आपल्याला प्रथम वर्ग त्रिपदी कुणाला म्हणायचं हे माहित पाहिजे. आता वर्ग त्रिपदी म्हणजे काय, तर जी वैदिक राशी ax वर्ग अधिक bx अधिक c अशा स्वरूपात असते, अशा राशीला आपण म्हणतो वर्ग त्रिपदी. आता त्यामध्ये उदाहरणार्थ पहा, x वर्ग अधिक 9x अधिक 18 किंवा p वर्ग वजा 2p वजा 35 अशा ज्या राशी आहेत यांना आपण वर्ग त्रिपदी म्हणतो. कारण यामध्ये चलाची जो सर्वात मोठा घातांक असतो तो 2 असतो, म्हणजेच वर्ग असतो. आता याच्या अवयव पाडत असताना विद्यार्थी फसतात कुठं, तर की त्यांना या 18चे किंवा 35चे अवयव पाडताना नक्की बेरीज आणायचे का वजाबाकी आणायचे मधल्या पदात की हे लक्षात येत नाही. जरी दोन अवयव शोधले तर त्यांची चिन्ह कोणती द्यायची यामध्ये विद्यार्थी फसतात. तर हे तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून काही थोडेसे नियम आहेत 2 ते 3. हे जर तुम्ही काळजीपूर्वक समजून घेतले तर तुम्हाला याच्यामध्ये कोणतीही शंका राहणार नाही आणि तुमचं गणित कुठेही चुकणार नाही. तर आपण पाहूया आपल्याला नक्की करायचंय काय यामध्ये. तर जेव्हा आपल्याला या x वर्ग अधिक 9x अधिक 18 किंवा या खालच्या त्रिपदीचा अवयव शोधायचे म्हणजे दिलेली राशी बेरजेच्या किंवा वजाबाकीच्या रूपात असते. त्याचं उत्तर आपल्याला 2 द्विपदींच्या गुणाकाराच्या रूपात आणायचे, म्हणजे त्याचे अवयव पाडायचे. आता ह्या अवयव पाडण्यासाठी आपल्याला क्रिया काय करायची किंवा कोणकोणत्या टप्प्याने जायचं ते आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम लक्षात घ्या की वर्ग त्रिपदीमध्ये पहिलं पद असतं ax वर्ग, दुसरं पद असतं bx आणि तिसरं पद असतं c. यामध्ये a b c या संख्या अंक असतात. तर यामध्ये आता सुरुवात तुम्ही कुठून करणार आहात, तर सर्वप्रथम तुम्ही पहिल्यांदा x वर्गाचा सहगुणक म्हणजे a आणि स्थिर पद म्हणजे c, प्रथम यांचा काय करायचा आहे गुणाकार. आणि ह्या गुणाकाराने मिळणारी जी संख्या असते त्या संख्येचे असे 2 अवयव शोधायचे की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी ही मधल्या पदा एवढी म्हणजेच b एवढी यायला पाहिजे. आता ही जी समोरची 2 उदाहरणं आहेत यामध्ये a ची किंमत 1 आहे, इथं b ची किंमत 9 आहे, इथं 2 आहे, इथं c ची किंमत 18 आहे, इथं 35 आहे. तुम्ही आता नक्की काय करणार आहात, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे आहे a गुणिले c चे अवयव पाडायचे. हे अवयव कसे पाडायचे असतात की त्यांची जी बेरीज किंवा वजाबाकी आहे ही किती आली पाहिजे, मधल्या पदा एवढी म्हणजेच b एवढी आली पाहिजे. आता हे 2 अवयव तुम्ही शोधले, पण नक्की त्यांची बेरीज आणायची आहे का वजाबाकी आणायची हे तुम्ही कसं ओळखणार, तर ते फार सोपं आहे. तुम्ही काय करायचे, जेव्हा तुम्ही a चा आणि c चा गुणाकार करचाल जी संख्या मिळेल ती संख्या लिहून घेतल्यानंतर, आता उदाहरणार्थ आपल्या इथं a किती आहे 1 आहे, c किती आहे 18, गुणाकार किती आला a चा आणि c चा 18 एके 18. आणि इथं गुणाकार किती आला, a ची किंमत 1 आहे, c ची किंमत 35 आहे, गुणाकार किती आला 35 एके 35. म्हणजे या उदाहरणात तुम्हाला 18चे अवयव पाडायचे, या उदाहरणात 35चे अवयव पाडायचे. पण या 18चे आणि 35चे अवयव पाडल्यानंतर मिळणाऱ्या या 2 संख्या आहेत त्यांची तुम्हाला बेरीज घ्यायची आहे किंवा वजाबाकी घ्यायची आहे हे कसं ओळखायचं, तर ते ओळखण्यासाठी तुम्ही काय करायचे आहे, फक्त शेवटच्या पदाचं म्हणजे c चं चिन्ह पाहायचं कोणतं आहे. या c चं चिन्ह पाहायचं. c चं म्हणजेच पहा इथं 18चं पाहिजे, इथं तुम्हाला 35चं पाहिजे. ते चिन्ह जर धन असेल, बघा c चं चिन्ह जर धन असेल तर अवयवांची बेरीज मधल्या पदा एवढी म्हणजे b एवढी आली पाहिजे. आणि जर ते चिन्ह ऋण असेल तर काय करायचे, तर वजाबाकी त्या 2 अवयवांची मधल्या पदा एवढी म्हणजेच b एवढी आली पाहिजे. आता पहा इथं c ला चिन्ह कोणतं आहे, अधिक चिन्ह आहे, म्हणजे आपण इथं चिन्ह अधिक लिहून घेतलं. इथं चिन्ह कोणतं आहे, वजा आहे, मी इथं चिन्ह वजा लिहून घेतलं. म्हणजे या उदाहरणात आपल्याला जे 2 अवयव मिळणार आहात त्यांची बेरीज आली पाहिजे मधल्या पदा एवढी म्हणजे 9 आली पाहिजे. आणि या उदाहरणात तुम्ही पाहिलं तर वजा चिन्ह आहे म्हणजे यांची वजाबाकी आली पाहिजे मधल्या पदा इतकीच म्हणजे 2 आली पाहिजे. आता पहा पुढं तुम्ही 2 अवयव शोधणार, त्या 2 अवयवांची बेरीज घ्यायची का वजाबाकी घ्यायची हे तुम्ही शेवटच्या पदाच्या चिन्हावर ठेवणार आहात. पण पुन्हा हे जे 2 अवयव मिळाले त्यांना नक्की चिन्ह कुठं द्यायची, इथं बरेच विद्यार्थी फसतात. आणि हे तुमचं जमलिंग होऊ नये, कन्फ्युजन होऊ नये म्हणून पुन्हा एक नियम लक्षात ठेवा की त्या येणाऱ्या 2 अवयवांना नक्की चिन्ह कोणतं द्यायचं. तर तिथं काय लक्षात ठेवायचं पहा तुम्ही, पहा c चं चिन्ह धन असेल म्हणजे आता ही जी c आहे आपलं शेवटचं पद त्याचं जर चिन्ह धन असेल
तर आपण जे दोन अवयव शोधतोय त्या दोघांनाही चिन्ह कुणाचं द्यायचं, मधल्या पदाचंच द्यायचं, वेगळं चिन्ह कोणतंही द्यायचं नाही. आणि जर का शेवटच्या पदाचं म्हणजे सीचं चिन्ह ऋण असेल तर मात्र मधल्या पदाचं चिन्ह फक्त मोठ्या संख्येला किंवा मोठ्या अवयवाला द्यायचं आणि बरोबर त्याच्या विरुद्ध चिन्ह आहे ते लहान अवयवाला द्यायचं आहे. आता प्रत्यक्ष आपण उदाहरण सोडवून पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की हे नियम आपण कसे वापरणार. तर पहिल्या नियमानुसार आपण काय करणार आहे, ए चा आणि सी चा गुणाकार 1 गुणिले 18, 18 एके 18 आलं. शेवटच्या पदाचं चिन्ह कोणतं आहे, धन, धन चिन्ह आपण लिहिलं. म्हणजे आपल्याला बेरीज आणायची. किती आणायचे बेरीज, तर ती आणायच्या मधल्या पदा इतकी म्हणजे 9. म्हणजे तुम्हाला 18च्या अशा जोड्या शोधायच्या आहेत की गुणाकार आला पाहिजे 18 आणि बेरीज आली पाहिजे 9. मग आता 18चे अवयव कोणकोणते पडू शकतात, 18 एके 18 पहिला पडू शकतो, पण 18 आणि 1 19 येतंय, 9 येत नाही. अजून 18 कुणाचं येतंय, 9 दुनी 18 येतंय, पण 9 आणि 2 11 येतंय. आपल्याला हवा आहे 9, म्हणजे ती पण जोडी आपण घेऊ शकत नाही. मग पुढची जोडी आहे 6 त्रिक 18, 6 आणि 3 ची बेरीज केली तर मात्र 9 येते. म्हणजे आपल्याला हवी असणारी जोडी कोणती आहे, 6 आणि 3. मग 18चे कोणते अवयव शोधले आपण, 6 त्रिक 18, 6 ची 3 ची बेरीज पहा 9 येते. आता तुम्हाला काय सांगितलं, आपण दोन अवयव शोधले पण त्यांना चिन्ह नक्की कोणतं द्यायचं, तर त्यासाठी हा नियम वापरायचा. कोणतं चिन्ह द्यायचं, तर जेव्हा आपण सीचं चिन्ह धन आहे म्हणजे बेरजेचं चिन्ह आहे तेव्हा मध्ये कोणतंही चिन्ह असू द्या, अधिक असेल दोघांना अधिक अधिक चिन्ह द्यायचं, इथं वजा चिन्ह असेल दोघांना वजा वजा चिन्ह द्यायचं. आता या उदाहरणात चिन्ह कोणतं आहे, धन चिन्ह आहे. म्हणजे या 6 ला पण धन चिन्ह मिळेल आणि 3 ला पण कोणतं चिन्ह मिळेल, धन चिन्ह मिळेल. हे जर तुम्ही एकदा अवयव शोधायला चिन्ह चुकलं नाही तर पुढची क्रिया फार सोपी आहे, फक्त 3 स्टेप करायच्या. आपला सर्वात महत्वाचा भाग या उदाहरणामध्ये हे अवयव शोधणं हा आहे. एकदा का तुम्हाला ह्याचे अवयव शोधता आले, चिन्ह कोणते हे देता आलं तर मग ही उदाहरणं काहीच अवघड नाही. आता पहा आपण काय केलं, 18चे अवयव पाडले, शेवटचं चिन्ह धन आहे म्हणून त्यांची बेरीज पाहिजे. किती बेरीज पाहिजे, 9 पाहिजे. म्हणून आपण त्या दोन संख्या शोधल्या, 6 त्रिक 18, 6 आणि 3 9. चिन्ह द्यायचं कसा नियम सांगितलं तुम्हाला, जेव्हा धन चिन्ह असेल तेव्हा मधलं चिन्ह दोघांनाही द्यायचे, ते आपण दोघांना दिलं. जर इथं वजा चिन्ह असेल असं तर तो नियम आपण पुढच्या उदाहरणात पाहूया. आता पहिल्यांदा हे उदाहरण पाहूया. आता काय करायचं, हे अवयव पाडून झालं आपलं, याच्या पुढची क्रिया काय, फक्त 3 पायऱ्या येतात आपल्या. काय करायचं पहा, हे मधलं जे पद आहे हे पद आपण काढून टाकायचं, त्याची फोड या दोघांच्या रूपात लिहायची. म्हणजे नक्की काय करायचं, पहिल्यांदा लिहायचं x चा वर्ग आणि याची फोड 6च्या आणि 3च्या रूपात कशी लिहिणार, तरी 6 आणि 3 ची बेरीज 9x आली पाहिजे. म्हणजे तुम्ही कसं लिहिणार आहे, अधिक 6x अधिक 3x आणि शेवटचं पद जसं आहे तसं अधिक 18. म्हणजे बघा आपण 9x काढलं त्याच्यावर 6x अधिक 3x पुन्हा 9xच येणार आहे, फक्त या 9x ची फोड या रूपात लिहिली. याच्यानंतर काय करायचं, तर 4 पद मिळत, त्या पहिल्या दोघांचा एक गट करायचा, दुसऱ्या दोघांचा एक गट करायचा आणि याच्यामधून सामायिक अवयव शोधून आपल्याला खालच्या पायरीत मांडायचे. x वर्ग आणि 6x यांच्यामध्ये काय सामायिक दिसतंय, अंक तर सामायिक दिसत नाहीत. मग अक्षर म्हणजे चल पहा, इथं x वर्ग आहे आणि इथं x आहे, म्हणजे दोन्हीतून आपण एक x चं पद कॉमन काढू शकतोय म्हणजे सामायिक काढू शकतोय. मग याच्यातून x हे पद सामायिक काढलं तर काय शिल्लक राहिलं पहा, x वर्गामधला x शिल्लक राहिला, इथलं x सामायिक काढलं तर अधिक 6 शिल्लक राहिलं. आता इथं जो कंस आहे तोच पुढे मिळतो. म्हणजे जर तुम्ही सामायिक काढलं, पहा तुम्ही इथं पाहिलं, इथं फक्त चल आहे, इथं चल आहे का नाही, म्हणजे चलात आता तुम्ही काही कॉमन काढू शकत नाही. मग 3 आणि 18 यामध्ये तुम्ही या दोन संख्यामध्ये एक संख्या कॉमन काढू शकताय. तर 3 आणि 18, 18 म्हणजे काय असतं, 3 सग 18 आणि 3 म्हणजे काय आहे, 3 एके 3. म्हणजे याच्यातून आपण 3 सामायिक काढू शकतो, याच्यातून सुद्धा 3 सामायिक काढू शकतो. मग फक्त 3 जर सामायिक काढलं, इथलं चिन्ह आहे तेच द्यायचं, अधिक 3 काय शिल्लक राहिलं पहा, इथं 3 सामायिक काढलं, फक्त राहिलं x, पुन्हा हे अधिक आणि 3 चा पाडा पण 18 पण म्हणजे 3 सक 18, म्हणजे इथं शिल्लक राहिलं 6. पुन्हा तुम्ही याचं निरीक्षण केलं तर x अधिक 6 x अधिक 6 पुन्हा दोन्हीकडे दिसतंय. मग पुन्हा x अधिक 6 जर आपण सामायिक काढलं तर इथलं x अधिक काढलं, इथलं x अधिक 6 काढलं, दोन्ही पद काढली, शिल्लक काय राहिलं फक्त x अधिक 3. आणि मग जे बेरजेच्या रूपातली वर्ग त्रिपदी होती ती आपण कुठल्या रूपात आणली, गुणाकाराच्या रूपात. म्हणजेच आपण या राशींचं काय केलं, अवयव पाडलं.
अशा पद्धतीने आपल्याला बेजिक राशींचं किंवा वर्ग त्रिपदीचा अवयव पडायचे. आता हे बेरजेचं उदाहरण आपण जरा वजाबाकीचं पाहूया. आता मागाशी सांगितलं पहिल्या नियमाप्रमाणे तुम्ही काय केलं, ए म्हणजे 1, सी म्हणजे 35, 35 एके 35 लिहिलं. परत दुसऱ्या नियमानुसार काय केलं आपण, शेवटच्या पदाचं म्हणजे सीचं कोणतं चिन्ह आहे ते चिन्ह घेतलं वजा. आता वजा चिन्ह घेतलं म्हणजे आपल्याला काय करायचे आहे, वजाबाकी आणायचे. किती आणायचे वजाबाकी, तर मधल्या पदा एवढी म्हणजेच किती आणायचे 2. मग 35चे असे 2 अवयव तुम्हाला शोधायचे आहेत की त्यांची वजाबाकी किती आली पाहिजे, 2 आली पाहिजे. मग हे 2 वजाबाकी येण्यासाठी पहा 35 गुणाकार कोणाकोणाचा आहे, 35 एके 35, 35 मधून 1 गेलं 2 राहत नाही. त्याच्यानंतर अजून 35 गुणाकार कोणाचा आहे, 7 5 35 आणि मग 7 5 35 मधून 7तून 5 गेलं किती राहते पहा 2. आणि इथं आपल्याला 2च पाहिजे म्हणजे आपल्याला हवी असणारी जोडी 35 ची कोणती आहे, 7 5 35. मग आपण 2 अवयव लिहिले 7 आणि 5. शक्यतो हे 2 अवयव लिहिताना एक काळजी घ्यायची की नेहमी मोठा अवयव आहे तो पहिल्यांदा लिहायचा आणि लहान अवयव आहे तो नंतर लिहायचा. म्हणजे इथे जेव्हा तुम्ही सामायिक पद काढता तेव्हा तुमची काही गफलत होत नाही. आता ह्या शेवटच्या नियमानुसार 7 आणि 5 शोधलं पण त्यांना नक्की चिन्ह कोणती द्यायची, तर यात काय सांगितलंय पहा, सी चे चिन्ह जर ऋण असेल म्हणजे शेवटच्या पदाचं चिन्ह जर ऋण असेल तर मोठ्या अवयवाला मधल्या पदाचं चिन्ह द्यायचं आणि त्याच्या विरुद्ध चिन्ह कोणाला द्यायचं, लहान अवयवाला. मग आता मोठा अवयव कोण आहे 7, त्याला कोणाचं चिन्ह येणार, मधल्या पदाचं. म्हणजे कोणतं, हिथं वजा असेल तर हिथं वजा येईल, हिथं अधिक असेल तर हिथं अधिक येईल. इथं वजा आहे म्हणून आपण काय करूया वजा, आणि याच्या विरुद्ध चिन्ह आपण लहान अवयवाला म्हणजे वजाच्या विरुद्ध कोणतं, अधिक. आता 2 अवयव आपले तयार झाले. ते ह्या उदाहरणाप्रमाणे काय करायचं, आता हे मधलं पद काढायचं त्याची फोड या रूपात लिहायची. म्हणजे कसं करणार आहे पहा तुम्ही, पी चा वर्ग. आता ही 2 पद भरून हे पद मिळवायचे. पहिल्यांदा काय येईल, वजा 7p अधिक 5p वजा 35. पहा 7p मधून 5p गेले 2p म्हणजेच वजा 2p शिल्लक राहत आहेत. आता काय करायचं, याच उदाहरणासारखं काय करायचं, पहिल्या दोघांचा एक गट पाडायचा, दुसऱ्या दोघांचा एक गट पाडायचा. गट पाडल्यानंतर कोणतं चल किंवा कोणती संख्या कॉमन निघते सामायिक निघते काढायची. आता पाय इथं एकाच ठिकाणी संख्या आहे, इथं काही संख्या नाही आहे पण 1 आहे, त्याच्यामुळे याच्यातून संख्येतून काय सामायिक अवयव निघत नाही पण चलामधून निघतोय. कोणतं चल निघतं, इथं 1p आहे, इथं p ची 2 पद आहेत म्हणजे p वर्ग असल्यामुळं दोघातून 1p सामायिक निघाला. काय शिल्लक राहिलं पहा, p वर्गातला p शिल्लक राहिला, वजा किती राहिलं 7 कंस पूर्ण. आता ह्या दोघांमध्ये पाहिलं तर इथं p आहे इथं p नाही म्हणजे चलातून आपण सामायिक पद काढू शकत नाही. मग फक्त संख्या राहिलेत 5 आणि 35. 5 आणि 35 मध्ये काय सामायिक निघेल, तर 5 म्हणजे 5 एके 5, 35 म्हणजे 5 7 35. ह्याच्यात पण 5 आहे याच्यात पण 5 आहे म्हणजे 5 हा अवयव आपण सामायिक काढू शकतो. इथलं चिन्ह जे असेल ते इथं पहिल्यांदा घ्यायचं अधिक 5 आणि काय शिल्लक राहिलं पहा 5 कॉमन काढल्यानंतर राहिलं फक्त इथं p, पुन्हा चिन्ह आहे वजा. आता इथं अधिक चिन्ह असल्यामुळे इथं जे चिन्ह आहे तेच येतंय, पण जर का समजा इथं वजा चिन्ह असेल तर इथं वजा चिन्ह घेतलं तिथलं चिन्ह मात्र बदलतं. अधिक असेल तर वजा होतं, वजा असेल तर अधिक होतं. आता इथं अधिक असल्यामुळे चिन्ह बदलण्याचा प्रश्न नाही. आणि मग 5 7 35 म्हणजे तर किती शिल्लक राहिलं 7. पुन्हा तुम्ही निरीक्षण केलं तर इथं जो कंस आहे तोच इथं कंस आलेला आहे आणि इथं जो कंस आहे तोच इथं कंस येतो. जर इथं कंस आला नाही तो तर समजायचं की तुम्ही इथं कॉमन काढण्याला काहीतरी चुकलेलं आहे किंवा तुमचे अवयव काढायला तरी चुकलेले आहेत. जर दोन्हीकडचे कंस समान आले तर तुमचे अवयव बरोबर आहेत हे लक्षात ठेवा. मग आता p वजा 7 ह्या दोघातून पुन्हा आपण सामायिक काढला, p वजा 7 काढल्यानंतर शिल्लक काय राहिलं पहा, इथं राहिलेलं आहे p आणि इथं राहिलेलं आहे अधिक 5. अशा पद्धतीने या त्रिपदीचं हे 2 अवयव आपण शोधले. तर आता हे फक्त तुम्हाला नियम समजावून सांगण्यासाठी 2 उदाहरणं घेतलीत. अजून सरावासाठी आपण ज्यादा उदाहरणं घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही नंतरचा व्हिडिओ पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.